मारमेडे जिल्हा तालुका जिल्हा संभाजीनगर गावाचं नाव लामकाना। मी भरपूर मार्केटला फिरलो पण मार्केट सारखं मार्केट मला कुठंच नाही आवडलं। प्रत्येक मार्केटमध्ये कॅरेटमध्ये तुम्हाला तिथं परत निलाव झाल्यानंतर व्यापाऱ्याच्या गाळ्यावरती जेव्हा तुम्ही घेऊन जाता त्यावेळेस त्याच्यातून परत एक कॅरेट कमी करा, दोन कॅरेट कमी करा, अशी कट्टा पद्धती इतर ठिकाणी तुम्हाला जाणवलं? भरपूर ठिकाणी। इथं तुम्हाला असं काय जाणवलं की वेगळं काय जाणवलं? इथं वेगळं काय जाणवलं? इथं वेगळं म्हणजे आलेल्या आमची गाडी खाली होती पहिली गोष्ट, तुमच्या कॅरेटमध्ये माल टाकला होते आणि त्याच्यानंतर लगेच रिडिंग झाली का आधी वजन होतं, वजन झाल्यावर नंतर निलाव सगळ्यात प्लस म्हणजे दुसरीकडे काय होतं, समजा आता कॅरेट भरला 20 किलो आणि लिलाव झाला तर समजा 75 ना, व्यापाऱ्याचं थोडं मला डाऊट आला की ते 2-4 फळं काढणार तुमच्या जवळ घेऊन जाणार तुम्ही म्हणणार लावा 2 किलो। म्हणजे तुम्हाला इतर ठिकाणी जर तुम्ही गेला तर साधारण त्याच्यामध्ये 20 फक्त बाजार 75 दिसतो किंवा 80 दिसतो किंवा 100 दिसतो, पण आपल्या हातात पडतं आणि आपल्या हातात किती पडते ते आपल्याला नंतरच कळतं। सर 5 मिनिटाच्या नंतर तुम्ही मोबाईल वर 2 मिनिटं तुम्ही लिलाव करून बाजूला गेले मेसेज येतो, म्हणजे तुम्ही आतमध्ये एंट्री झाल्यापासून तुम्हाला मेसेज आहे। आतमध्ये एंट्री झाल्यानंतर परत त्याच्यानंतर तुमचं ग्रेडिंग झाल्यानंतर त्याच्यानंतर वजन झाल्यानंतर 7 नमुने म्हणजे डॅमेज एक वेगळं निघतं, खरडा एक तुमचा सनबर्निंग वेगळा निघतो आणि चांगल्या मला तुम्ही 4 किंवा 5 असे निघतात। आता जागेवर तर काय अनुभव येतो तुमचं? जागेवरती तुम्हाला कमी रेटने मागितलं होतं किंवा काय? आम्ही जो तुमच्याकडे माल आणतो जो माल आहे कॅरेटमध्ये जर टाकला तर आमचा माल विकला जातोय घेऊन समितीने उद्या फेकून देऊ लागले पण याचा पैसा आमच्या 15 करोड राहिला। बरोभर याच्यामध्ये कसं होतं, हलका भारी माल मिक्स असतो, सगळ्या खराबच असतो, थोडाफार चांगलाही असतो, पण व्यापारी काय करतात त्यांना चांगल्याच्या असते आणि किंवा अंदाज लावतो की मला किती खराब मिळणार आहे किती चांगला मिळणार आहे, त्या हिशोबाने 5-10 रुपये आपल्याला त्याचे मिळतात। तुम्हाला दुसरीला विकायची गरज पडत नाही म्हणजे कारण इथं बाबा आले मग त्या कॅश देतो मला 100 रुपयांनी कॅरेट दे 200 रुपयांनी असं तुम्हाला करावं लागत नाही। दुसरीकडे जो माल स्लॅबमध्ये गाड लागला तो या गाड्यावर जाऊन विक त्या गाड्यावर जाऊन टाक असं नाही, एक लाईनीत माल विकतो 5 मिनिटात आपण मोकळं होतो त्याच्यानंतर व्यापाऱ्यानं बघून घेतलं नंतर त्याला तेही वाटलं की तिथेची जिम्मेदारी नाही। बरोबर, म्हणजे निलाव करताना आपण त्यांना सांगतो की तुम्ही जे काय असेल ते बघून घ्या, बघून घेतल्यानंतर आता तुम्ही माल इकडे 80 रुपये ना आणि काय किती पत्ता लावला 80 रुपये माल करणार 50 रुपये बरोबर, म्हणजे नुसता बाजार दिसायला 80 रुपये झाला पण ऍक्च्युली आपल्या शेतकऱ्याची हातात पट्टी किती आली ते आपल्याला लक्षात येत नाही। ऍव्हरेज पण मस्त भरतो, ऍव्हरेज रेट महत्वाचा आहे। शेवटी कसं असतं तुमचा वरती रेट काय गेलाय, वरती माझा 100 गेला 120 गेला ते महत्वाचं नाही, माझ्या हातामध्ये ऍक्च्युली माझ्या हातात किती पैसे पडले ते सगळ्यात महत्वाचं आहे, हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे। कारण इतर ठिकाणी मला असं वाटतं की बऱ्याच शेतकऱ्यांनी अनुभव सांगितलं की माझा वर 120 गेला 130 गेला आणि इथं बदल भले जर वर जरी कमी रेंज जरी गेला तरी त्या ऍव्हरेज त्याच्या तुडी सोड किंवा त्याच्यापेक्षा जास्त पडलं गाडी माझ्याकडे। मी बी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी असं घेणे पण शेतकऱ्याचा 10 रुपयाचा फायदा होईल आमचे बी कोणाला वाटतं शेतकरी तुम्हाला इथं कमिशन आहे का? नाही सर, कमिशन आमच्याकडे गाडीवर कुठल्याही प्रकारचं कमिशन नाही। मी रात्री विचारला कमिशन घ्यायचं हा तुमचा 10 रुपयाचा आणि ह्यो जर कधी मला तुमचा 3 कॅरेट आले याचे लेकर बाळा माझे कोणी मी शेतकरी माणूस आहे बरं, ते माणूस जर सतत काम करू आला आपलं 10 रुपये साठी तर काय हा तुमचा मातो संस्थेत येऊ आला समर्थ माणूस आपल्याकडे 10 रुपये काय करायचं कमिशन कमिशनचे भोगेलं नाही आधी तर आल्याच्या नंतर त्या टायमाला आम्ही माल उतरतो माल इकल्याच्या नंतर मी आता अनुभव घेतल्यानंतर खूप मला बरेच जण म्हणे हे भाऊ म्हणे हे भाऊ म्हणे तुमचा मागचे प्रॉब्लेम आम्ही जर सांगितलं असा एकाच मिनिटात मी तुमचा सॉल्व्ह करून देते सांगा काय आमचं पहिले दिवशी कॅरेट हरिदा मला वाटलं पुढं सांगतो कॅरेट आम्हाला समजा नव्हतं तरी एक जण आम्हाला थोडं म्हणलं कॅरेट सांगून गेले आणि आमचा माल पुढं तर भरपूर माल घेत जाणार त्यानंतर आपले गाडी मालक चालक आलेले आहेत त्यांचाही आपण म्हणजे अनुभव या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर मांडू कारण की त्यांची मानसिकता अशी आहे की आपल्या मार्केटला शेतकऱ्यांना इथपर्यंत घेऊन येतात पण का या इथं आपल्या मार्केटला यावं असं आपल्याला का वाटतं?
या दिवशी पहिल्या दिवशी आलो तुमच्या मार्केटला. मी बऱ्याच ठिकाणी मार्केटला गेलो, पण पहिल्याच दिवशी तुमच्या मार्केटला आलं ना, तर तुम्ही शेतकऱ्याची मी एवढी इज्जत केली, कुठून आले काय आले काही ठिकाण काय कुठून आला काय आला, उचल माल फुला तिथं आहे तो माल लोक करू आले समोर आले, तर असा विषय नाही. माल कुठून आले संभाजीनगरला, आणि तुम्ही डबल शेतकरी काय व्यथा आहे, एक माणूस तिंदा विचारतो काय बाबा तुम्हाला कुठे शॉर्ट झाला, माल गेल्याच्या नंतर तुमचा माल चांगला ऐकला का, हे तुम्ही आमच्या शेतकऱ्यांची बी मुलाखत घेता. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की बाबा जेणेकरून शेतकऱ्याचा 10 रुपयाचा फायदा होईल, 20 रुपयाचा फायदा होईल, एका किलो मागं 10 रुपये झालं तर ताना मागं किती रुपयाचं होतं. बरोबर, त्यासाठी आमचे शेतकरी ड्रायव्हरचे अशी इच्छा आहे की तुमच्याकडे. बरोबर, शेतकऱ्यांना जर 2 पैसे वाढून जर भेटले तर शेतकरी बरोबर नक्कीच आपल्याला भाडं देणार आहे, जागर माल देणार नाही, परत आणणार आहे. आणि ज्या टायमाला आम्ही त्याला म्हणतो तुमच्याकडे टाका तुमच्याकडे टाका, हे आल्याच्या नंतर त्या दिवशी मी आमच्या गाडीला जाऊ तिघं जण आले, तर त्याला इतकं आवडलं नाही होतं त्याच्या 17 गाडी तुम्ही म्हणजे आपलं कुठं तुम्ही टाका तिथेच टाका. कारण का त्याला तुम्ही तीनदा विचारलं माल बाबा हे माल तुमचा पटला का तो माझा, आणि असा जर माल असला तुमच्याकडे माल फेकला जात नाही, नंबर एक असा माल जर असतो तर तपास होत नाही. बरोबर, कुठलंही फळ आपल्याकडे फेकलं जात नाही, मालाची चोरी होत नाही, सगळं सीसीटीव्ही कॅमेराच्या अंडर आपलं आहे. आणि ट्रान्सपोर्टवाले मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आपले जेवढे पण ट्रान्सपोर्टवाले आहेत त्यांना परत एकदा मी एकदा सूचित करतो की आल्यानंतर आपले लगेच तात्काळ गाडी खाली करून घेतली जाते, आणि रातोरात आपण लगेच भाडं पण पेड करतो, आणि लगेच कॅरेट पलटी मारून आपले त्यांची कॅरेट मोकळे करून पण त्यांना आपण पार्किंगची पण व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी पण झोपण्याची व्यवस्था आपण केलेली आहे या ठिकाणी. अजून काही तुम्हाला अडचण जाणवली की या ठिकाणी? चालतंय, धन्यवाद.